नमस्कार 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 मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मग मोरेश्वर, लाव एखादा ढिंच्याक व्हिडिओ. हा थांब लावतो ना. थांब लोकगीत लावतो. मग लाव ना लवकर भावा. कुठला व्हिडिओ लावू? हा आला बाबूराव लावतो. अरे वा, छानच की. शांत झाली चालू झाली आता कुणाचं नाव? अरे पण बाबूराव कुठे ह्यामध्ये? अरे बाबूराव कुठे? काय मोरेश्वर, यड झाव्यावाने काय पण लावून ठेवतोय. नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आला बाबूराव ह्या व्हिडिओवरती. असे गाणे आपल्या गणेश उत्सवात लावल्यावर किंवा लग्नामध्ये लावल्यावरती आपल्याला नाचायला खूप आवडतं. आपण लोक तर त्यावरती पूर्ण घाटी डान्स करतो. आमचा मोरेश्वर तर लय पिऊन नाचतो बाबा. ए लवड्या, आपण पिऊन नाचत नाही बर का. राहू दे यड झाव्या, जरा शांत बस. कळलं का? येड्या भोकाचे. तर व्हिडिओ स्टार्ट होतो. शांता झाली शालू झाली. ह्या व्हिडिओ मध्ये शांताबाई वेगळी आहे बर का. ही आपली शांताबाई नाहीये. आता बघा, आला बाबूराव, आता आला बाबूराव. आता हा बाबूराव आहे ना, हा बाबूराव रिकाम्या बाटल्या जॅकेटला लावून फिरतो. हे बघा. आहेत का रिकाम्या बाटल्या? लोखंड, पत्रा, भंगार, प्लास्टिक, रिकाम्या बाटल्या आहेत का? रिकाम्या बाटल्या, लोखंड, पत्रा, भंगार, प्लास्टिक, भंगारवाला, भंगारवाला, भंगारवाला आहेत का? रिकाम्या बाटल्या, भंगारवाला, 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 भंगारवाला. हा माणूस इतका एक्साइटेड असतो की आल्याबरोबर तो गांडीवर लाथ घालतो. होय रे मोऱ्या जाड्या, तुझ्या गांडीवर लाथ घातल्यावर तुला कसं वाटतं? पाय घालून किडण्या हलवील, कळलं का एकेकाच्या. कुणाच्या बुडाखाली किती अंधार आहे, अख्ख्या तालुक्याला माहितीये. थोड्या वेळानंतर हा माणूस असा गणतो लय घाण. तुम्हीच बघा. हा माणूस इतकी ओव्हर ऍक्टिंग करतो. हे बघा. गर्दीमध्ये घुसला चांगला. हे मी पिऊन आलेलो आहे, माझा वास. हे मी पिऊन आलेलो आहे, माझा वास घ्या. हे मी पिऊन आलेलो आहे, माझा वास घ्या. हे मी पिऊन आलेलो आहे, माझा वास घ्या. कसा घालतो या धिंगा. आता जरा ह्याच्याकडे नीट बघा. हा किती जबरदस्तीने डान्स करतोय, किती जबरदस्तीने. ये लोग मजबूर है पर आप नहीं, ना ये काम करे ना किसी को करने दे. ह्याच्यापेक्षा भारी तर आपला मोरेश्वर नाचतो. मोरेश्वर नाचणार आहे ह्या व्हिडिओच्या एंडला. त्याच्या आधी ह्या बाबूरावला छोटस गिफ्ट. अरे देवा, उठाले रे बाबा, उठाले. मेरे को नहीं रे, ये वीडियो में से बाबूराव को उठा ले. अरे पीके, ये कैसा वीडियो लगाया रे? देवा रे देवा,
बंद कर रे वीडियो, बंद कर रे इसको। असली बाबूराव तो मैं है, बाबूराव गणपतराव आपटे। अभी एक काम कर, उस दुकान पे जा और एक खंबा लेके आ। दारू दारू दारू, जा जाके संतरे का बॉटल लेके आ। तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल, थँक्यू सो व्हिडिओ मच। आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि मोबाईलवरून बघत असाल तर बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. अरे मोऱ्या, माहिती आहे सगळ्यांना ते। चला मित्रांनो, बाय, जय महाराष्ट्र। चल मोऱ्या, तुझा डान्स दाखव आता लवकर। PK Serious.